नहीं है जमीन पे जाने भी दो, खो जाने दो सपने मेरे, जीने भी दो, जाने भी दो। हॅलो नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या चॅनलवरती आणि एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो अजून एक निसर्गरम्य भटकंती करायला आणि एक सिक्रेट वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला, जो पनवेलपासून अगदी जवळ आहे. तर आज आपल्यासोबत आहेत आदित्य, अनिरुद्ध, तेजस आणि आशिष. तर आपण 5 जण मिळून चाललो आहे भटकंती करायला. आणि हो, जर तुम्ही आपला आधीचा कुंभे वॉटरफॉलचा व्लॉग नसेल बघितला तर तो पण जाऊन बघून घ्या. आम्ही आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे. तर चला आपण हा व्लॉग सुरू करूया. तर मित्रांनो, आपण पनवेलपासून 5 किलोमीटर अंतरावर पुढे आलो आहे. आता आपल्याला इकडून लेफ्ट घ्यायचं आहे. तुम्हाला आदई गावाची कमान लागेल. ही तुम्ही बघू शकता कमान आहे. आदई गावाच्या कमानीपासून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. वर तिकडे आय थिंक सो ब्रिज आहे. ब्रिजवरनं पुढे जायचं आहे. चला तर मग आपण आपली भटकंती कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आपण आदई गावाच्या इथून आत आल्यावर आपल्या लेफ्ट साईडून जायला रोड आहे. तुम्ही तिकडे बघू शकता आदई हिल्स आहे. आदई हिल्सच्या मध्येच आहे आदई वॉटरफॉल. आणि सकाळी वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल. खूप गाड्या लागल्यात. म्हणजे आहे या लोकलच्याच असतील आय थिंक सो, कारण हा सिक्रेट वॉटरफॉल आहे एवढा कोणाला माहीत नाही आहे. वॉटरफॉल तर दिसलाय नाही अजून खालून तरी, कारण बहुतेक ठिकाणी आपण जातो तिकडे वॉटरफॉल आपल्याला जिकडे आपण गाडी पार करतो किंवा रोडवरूनच दिसतो. तर शक्यतो हा वॉटरफॉल तसा दिसलाय नाही अजून. तर बघूया पुढे जाऊन. पोरं गेलीत आपली पुढे. आपण गाडी तिथं पार्क केलेली आहे. पार्किंगला जागा आहे खूप, तसं काय नाही. तिथं बाहेर बोर्ड लावला आहे एक नो पार्किंगचा, पण मला नाही वाटत कारण खूप गाड्या पार्किंग आहेत आणि इथनाच रोड आहे तर पार्किंग करून देत असतील गाववाले. तर चला आपण आपला ट्रेक कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आपण आता वॉटरफॉलच्या इथे पोचलेलो आहोत. हा इकडे या झाडाच्या मागेच वॉटरफॉल आहे. ऊन असल्यामुळे गरम खूप होत आहे, पण जवळच आहे. 15 मिनिटात तुम्ही वर येऊ शकता जिथं आपण गाडी पार्क केली आहे तिकडून. आणि आता मी तुम्हाला वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवतो. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go,
hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range, 'cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip the switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. They'll deceive with the negativity, but I just slide right by that energy. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 11:15 वाजलेले आहेत आणि आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे काही रिझन्समुळे. कारण मी तुम्हाला एक सांगतो, हा जो वॉटरफॉल आहे म्हणजे पनवेलमध्ये जेवढे वॉटरफॉल आहेत ते सॅटर्डे संडेला बंद असतात. असं इथे म्हणजे आम्ही जेव्हा एंटर केलं तेव्हा कुठे बाहेर काय बोर्ड बीड लावला नाही, पण आता पोलीस आलेले, पोलिसांनी सगळ्यांना हकलवून लावलं आहे. ते बोलतात असा बंद असतो सॅटर्डे संडेला, पण असं कुठेच बाहेर पाठी नव्हती. तर मग हा वॉटरफॉलचा एक्सपिरियन्स कसा होता, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना समजेल की सॅटर्डे संडेला विकेंड्सला म्हणजे वॉटरफॉल बंद आहेत काही रिझन्समुळे. आणि आपण ही व्हिडिओ इथेच एंड करूया. तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी, बाय बाय. वेगळेच चित्र वेगळेच ते चरित्र, नेता नामक भाड्यांचं नाही समजत, सूत्र खुले आम लुटतात तेच एक मात्र, चांगल्याच्या देखाव्यात सुरू भ्रष्टाचारी रात्र सारी, लुटारूंची टोळी गोड भाषणातली बोली, हेच बलात्कारी विकासाचे नीट बघा, दिसेल बघा कोणी किती भरली आजोळी, हिम्मत करा थोडी घाला